चॅनलला तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीमध्ये जावो आणि प्रार्थना. तर मंडळी, माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज, कल्चरल व्हिडिओज असतात. तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत माझ्या चॅनलला. तर नक्की एकदा भेट द्या कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला आणि चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या येतील. तर लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. आणि रोज आपलं लाईव्ह असतं दुपारचं आणि संध्याकाळचं. तर नक्की नोटिफिकेशनवर क्लिक करून तुम्हाला माझ्या ज्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील त्या येतील. तर नक्की क्लिक करा आधी पहिलं. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. मी सध्या जम्मूला आहे. जम्मूमधलं सगळे टुरिस्ट प्लेस देखील मी दाखवते. तर तेही दाखवले आहेत, राहिलेले पण दाखवीन. तर नक्की एकदा पहा जाऊन माझ्या चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे. मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यामध्ये. आणि माझं चॅनल पण मी कोकणातलंच म्हणून नाव ठेवलं आहे कोकणची माणसं साधी भोळी. कारण कोकणातली माणसंच एकदम साधी भोळी म्हणजे गऱ्यासारखी असतात फणसाच्या. तर आणि कोकण सर्वांनाच आवडतं. मेन म्हणजे फिरायला तर लोक येतातच, पण जी म्हणजे कायम वास्तव्य कोकणात आहे ज्यांचं, ती तर माणसं खूप लकी आहे. जे म्हणजे मी कोकणातली सून पण आहे आणि कोकणातली लेक पण आहे. त्यामुळे मला खूप अभिमान आहे की मी कोकणातली आहे म्हणून. तर मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. हाय सिद्धी. हाय सिद्धी, कशी आहेस? लाईक डन, थँक्यू सो मच. काय करतोय? जेवण बिवण झाला? जेवलंस काय? मस्त मस्त, मी पण मस्त मजेत. काल मजा येईल बोलल्यामुळे ना. काल आपण ती गवली बोललो ना, खूप मस्त वाटला. माइंड फ्रेश झाला जरा. हसलं, झोपलंय पण. जेवण झोपलंस पण. अरे बापरे, तू नाही दुपारचा लाईव्ह घेणं आता? मंडळी, पटापट लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. छान छान कमेंट करा. खूप दिवसांनी बोललो ना, बरा वाटला. हा, खरंच खूप दिवसांनी बोललो. गावाकडे गेलं ना की नाही गो, सगळं ॲडजस्टच होणार नाही माझं काय तर. आणि हयसरीला की जरा रिलॅक्स वाटतं. नाही, मिस्टर झोपतात ना म्हणून. ओके ओके, आज सुट्टी आहे काय भाऊजींका? मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला आणि जॉईन होऊन पटापटा कमेंट करा. सिद्धीताई म्हणतात ते 4ला जातात ड्युटी. ओके ओके, खूप छान. तू तिकडे गेली आहेस दादांबरोबर, त्यामुळे तुलाही खूप चांगलं वाटत असेल. मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा आणि कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला जॉईन करा. सिद्धीताई म्हणते 4 ते 12 ड्युटी. बापरे, मग तू पण जातेस त्यांच्यासोबत? मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. होय, बरा वाटता इकडे, वातावरण मस्त. हा काही नाही गो, जिथं आपलं मन बरं वाटतं, आपलं मन खुश राहतं तिथं रवायचं. असं काही नाही, घराकडेच राहावं. जिथं आपलं मन खुश राहतं तिथं रवायचं. प्रिया, हाय प्रियाताई, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सिद्धीताई म्हणता हो, कधी कधी. ओके. सिद्धीताई म्हणते बाजूकच हा रूमच्या हॉटेल. ओके, मग बरं, असं तुमचं टेन्शन नाही.
आणि तू खुश असस ना, मग आपण तुका जैसर वाटतं ना थंय रावतुया. कारण खुश राहणं महत्त्वाचं असं. खंय रावतो ह्या महत्त्वाचं नाही, खंय रावान आपण खुश असो ह्या महत्त्वाचं असं. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि कमेंट करा. सिद्धिताई म्हणतात होय. तर मला सांगा कोणी कोणी कोणाकोणाचं जेवण झालं आहे. हाय समर्थ, आज का मेरा है डे का दूसरा दूसरा दिन कश्मीर जाने के लिए. ओके, कश्मीर जाने के लिए दूसरा डे है क्या? कश्मीर में तो बहुत ठंड पड़ रही है भाई. हाय समर्थ, कसा आहेस तू? मंडळी पटापटा डबल टॅप करा यार, डबल टॅप पण करत नाही आहात तुम्ही. सिद्धिताई म्हणतायत वा. अगं तू आज तो व्हिडिओ टाकलेलास बघ धुक्याचा, आजचा व्हिडिओ आहे तो. एवढं धुकं पडलेलं गावी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सिद्धिताई म्हणतायत वा. समूह हाय म्हणतोय, समूह हसतोय. समूह म्हणतोय भाई मेरी पटरी है कश्मीर जाने के लिए क्या? आतंकवादी है ना, आतंकवादी है ना. आतंकवादी तो घूमते रहते हैं भाई कश्मीर में, क्या करे. सिद्धिताई म्हणताय आईकडे होता ना, आईकडे होता ता. ओके बापरे. ओके, खूप धुक्या पडल्या ना गो. भारी वाटत होता, अडेसारख्याच दिसत होता सगळा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा. सिद्धिताई म्हणतायत होय. आज इकडे मस्त ऊन पडलंय, त्यामुळे कपडे पटापटा सुकून काढतोय आम्ही, कारण आल्यापासूनचे कपडे आहेत अगं सुकतच नाही. त्यामुळे आज आता परत एकदा मशीन लावून कपडे सुकत घातले. बघू आता, थोडे तरी सुकले तरी भरपूर आहे. समोरचा काही दिसत नाही होता बरोबर, खूप अजिबात नाही दिसत होता. बापरे, कडे पण तसंच होता. समूह म्हणतात त्याच्यापेक्षा अमृतसरला मजा येते मला. ओके, अमृतसरला जायला मजा येते का? पंजाब, कोण कोण पंजाबला जाऊन आलंय फिरून? समूह बोलते मध्य प्रदेशमध्ये एक गाव फेमस आहे गौरी बाजार, आणि तिच्या नावाची एक ट्रेन बी आहे गौरी एक्सप्रेस. ओके समर्थ, तू किती वर्षाचा आहेस? तू किती वर्षाचा आहेस मला नक्की सांग. आणि मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कमेंट करा छान छान. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओ, तसेच मी आता सध्या लाईव्ह घेते जम्मूमधून, तर जम्मूमधलेही छान छान व्हिडिओज आहेत. तर नक्की एकदा चॅनलला जॉईन व्हा आणि चॅनलला पहा, व्हिडिओज पहा, आणि जॉईन झाला तर बेल आयकनवर क्लिक करा नक्की. समूह बोलतोय सिद्धिताई म्हणतायत भारीच. समूह बोलतोय 23 वर्षाचा. मग तू काय कॉलेज वगैरे करतो का, की ग्रॅज्युएशन झालंय? आय थिंक ग्रॅज्युएशन झालं असेल तुझं. समूह बोलते म्हणून तर सिद्धिताईपेक्षा तर लहान आहेस मी. ओके ओके ओके, मग काय आता जॉब वगैरे करतो का तू? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज पहा माझ्या चॅनलवर. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. म्हणजे सध्या मी जम्मूला आहे, तर जम्मूचेही टुरिस्ट प्लेस दाखवते. तर जम्मूमध्ये खूप छान छान फिरण्याची ठिकाणं आहेत, ते माझ्या लाईव्हवरती चॅनलवरती आहेत. तर नक्की एकदा जाऊन पहा, कमेंट करा मला. आणि अजून तुम्हाला इकडचं काय पाहायचं असेल ते सर्च करून तुम्ही मला सांगू शकता. मी तिथं जाऊन मी तुम्हाला ते एक्सप्लोर करून दाखवू शकते. तर नक्की एकदा मला कमेंट करून सांगा. समूह बोलतो नाही, मी फक्त ट्रॅव्हलिंग करतो, मीन ट्रॅव्हलिंग करतो ट्रेनची, आणि ते मला लय आवडतो. ट्रॅव्हलिंग करतो म्हणजे तू बाहेर फिरतोस का? सिद्धिताई म्हणते हो, माझ्यापेक्षा लहान आहेस. मी प्रीतिया एकाच एजचे. येस येस, पण एज सांगू नको ग आपलं, आता आपल्याला म्हातारे म्हणतील. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. प्लीज डबल टॅप करा मंडळी. तुमच्या एका डबल टॅपने खूप छान वाटतं, खूप आधार मिळतो, खूप म्हणजे असं आपली माणसांचा सपोर्ट भेटला तर खूप बरं वाटतं. तर प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि छान छान कमेंट करा. सिद्धिताई म्हणते वा भारीच.
वा भारीच समूह. नीलम पाटील म्हणतायत, हाय ताई, जेवलीस का? हो ताई, आज आम्ही लवकर जेवलो. तुम्ही जेवलात का आणि कशा आहात नक्की सांगा. तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. सध्या जम्मूला खूप थंडी आहे. म्हणजे संध्याकाळचं वातावरण खूप म्हणजे असं 13 पर्यंत पोहोचून जातं. भयंकर थंडी, सकाळची उठवत नाही. मुलांना सुट्टी पण आहे 11-12 तारीखपर्यंत. त्यामुळे खूप मस्त आहे. थोडंसं लेट नाईट झोपतो, मज्जा करतो. त्यामुळे खरंच खूप भारी वाटतंय. म्हणजे थंडी पण आपण जशी गरमी सहन करतो तशी थंडी पण इथं सहन करायला भारी वाटतंय. कारण गरमीमध्ये तर टेम्परेचर 48 होऊन जातं आणि थंडीमध्ये टेम्परेचर म्हणजे लास्ट जानेवारीमध्ये 5 पर्यंत सकाळचं पोहोचतं. 5 पर्यंत टेम्परेचर जातं. त्यामुळे लय भारी वाटते. 10 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. तुम्ही 10 लाईक कुठे येथून 2 लाईक झाले नाही आहेत, पण तुम्ही लाईव्ह पाहताय पण छान छान कमेंट पण करत नाही आहे. तर प्लीज कमेंट पण करा. छान छान गप्पा मारूया आपण. कोकणातला जर कोण असाल तर त्यांनी प्लीज एखाद्या मालवणी भाषेत एक कमेंट करून टाका. माका लय भारी वाटता मालवणीमध्ये बोला. कोण असा काय सर मालवणी बोलणारा तर नक्की माका कमेंट करा. 10 लाईक्स होऊन जाऊ दे असं सिद्धीताई म्हणतायत. नीलमताई म्हणतायत, हाय सिद्धीताई, जेवण झालं का? सिद्धीताई, नीलमताई तुम्हाला विचारताय, सिद्धीताई जेवण झालं का? प्लीज उत्तर द्या. सिद्धीताई म्हणताय, रात्री 8 वाजता माझी लाईव्ह आहे ग. ओके, आम्ही 8 वाजता नक्की येतो. नीलमताई म्हणतायत, मानसीताई नाही आली का लाईव्हला? नाही, अजून ती पोचली नाहीये लाईव्ह मध्ये. घेऊन जा. हो नीलमताई, तुम्ही जेवलात का असं सिद्धीताई विचारतायत नीलमताईंना. सिद्धीताई म्हणतायत नाही. सिद्धीताई म्हणतायत, मी असंय गो कोकणातला. होय गो, तू आता कोकणातला असेल, मी आपण कोकणातला असेल. मजा येतली. त्यानंतर अजून कोण कोकणातला असाल तर प्लीज मेसेज करा. त्यानंतर नीलमताई म्हणतात, नाही सिद्धीताई मी नाही जेवली. सिद्धीताई तुम्ही पण लाईव्ह घेता का? हो हो, सिद्धीताईंचं पण चॅनल आहे, तर त्यांनाही जॉईन व्हा. त्यांचं पण लाईव्ह असतं. आज रात्री 8 वाजता आहे. आर्चिमेड, हाय आर्चिमेड, पुन्हा एकदा स्वागत आहे तुझ्या. अर्चिमेड, तुम्ही माझ्या लाईव्हला ह्याच्या आधी पण आलायत आणि काय बोलताय हे? अशा माणसांना मी काय करतो, हाईड करतो. वर्षा सरवणकर, हाय वर्षाताई, स्वागत आहे माझ्या चॅनलला. तुम्ही छान बोलता असं म्हणताय. थँक्यू वर्षाताई, थँक्यू सो मच. कुठून बोलताय वर्षाताई नक्की सांगा. अश्विनी गायकवाड एजी, हाय अश्विनी ताई, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. सिद्धीताई म्हणतात, हो पण फेस लाईव्ह नाही घेत अजून. सिद्धीताई अजून फेस लाईव्ह नाही घेत, फेस ऑफ करून घेतात लाईव्ह. तर एकदा तुम्ही भेट द्या त्यांच्या लाईव्हला. आणि वर्षाताई म्हणतात, कोकणात कुठं राहता? वर्षाताई, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुक्यामधली. तर माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज एकदा माझ्या चॅनलला भेट द्या आणि प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, चॅनलला जॉईन व्हा. आणि जर तुम्ही बेल आयकॉनवर क्लिक केलं तर माझ्या नोटिफिकेशन पोहोचतील तुमच्यापर्यंत. तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, विसरू नका. श्याम बाबा भगत, नमस्ते, कैसी है तू? नमस्ते श्याम भाई, नमस्ते, आपका स्वागत है मेरे लाइव पर.
आप कहाँ से बात कर रहे हो बताना. नीलम ताई म्हणतायत ओके. सिद्धी ताई, वर्षा ताई म्हणतायत मी आहे कोकण. ओके वर्षा ताई, तुम्ही पण कोकणातले आहात का? कुठल्या आहात नक्की सांगा. मोहन FE7DX, मी मालवणचा असा. हाय मोहन दादा, नमस्कार. मालवणसून बोलतास काय? लय बरं वाटलं. मालवणातली लोक, कोकणातली लोक माझ्यावर बोलतात, लय भारी वाटलं. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. माझा रोज लाईव्ह असता दुपारचा. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. श्याम भाई बोल रहे ऐसा है तुम्हें. हम ठीक है श्याम भाई. अभी मुंबई मुझे रहते क्या? हाँ, मैं मुंबई में नहीं, मैं जम्मू कश्मीर में रहती हूँ. मुकेश भाई ठाकोर, नमस्कार मुकेश भाई. कहाँ से बात कर रहे हो? कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. सिद्धीताई म्हणतात आहेत कोकणातले. चला मालवणी बोला पटापट. बरोबर, जे कोकणातले असतात त्यांनी पट्टापट्टा मालवणीमध्ये एक कमेंट करूक सुरुवात करा. म्हाका बघूचा की आता माझ्या लाईव्हला 83 लोक असत, पण त्यातली मालवणी किती असत, कोकणातली किती असत ती म्हाका बघूचा. कोकणातली आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कुठलेही असलात तर प्लीज कमेंट करा. नीलम ताई म्हणते ताई जम्मूला तर खूप थंडी असेल ना. हा ताई, हे बघा स्वेटर वगैरे टोपी वगैरे घालून आम्ही बसलोय. दिवसभर असंच राहावं लागतं. कधीतरी ऊन येतं. आज खूप म्हणजे 2-3 दिवसांनी आज ऊन पडलंय, त्यामुळे कपडे वगैरे सुकत घातले. या जम्मूला ताई. नीलम ताई म्हणतायत बापरे. हो नीलम ताई, असंच असतं. खूप थंडी असते, तर कधी कधी खूप म्हणजे पाऊस पण पडतो. आता 1 तारीखला इकडे थंडीमध्ये पाऊस पण दाखवतोय. बघू आता पडतोय की नाही ते. सिद्धीताई हसतायत. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन करून बेल आयकॉनवर क्लिक करा, डबल टॅप करा. ऋषभ दादा नमस्कार. कुठून बोलताय ऋषभ दादा? चॅनलला स्वागत आहे माझ्या. नीलमताई म्हणते फिरायला यायचं आहे ना, पण आता नको बाबा. सध्या म्हणजे प्रत्येकाला थंडी सहन होत नाही, हे मात्र खरं आहे. आता कसं आम्ही थोडंसं फिरून फिरून आम्हाला सवय झाली आहे, त्यामुळे एवढं काय वाटत नाही. ऋषभ दादा म्हणतायत मुंबईवरून. स्वागत आहे ऋषभ दादा, मुंबईवरून तुम्ही बोलताय. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ऋषभ दादा कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर नक्की एकदा चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रोज लाईव्ह असतं त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुढचा मेसेज कमेंट आली आहे शुभम पॉल. हाय शुभम, कुठून बोलताय, कहाँ से बात कर रहे हो, प्लीज बताना. और आपका स्वागत है मेरे चॅनल पर. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला. तुम्ही मराठी बोलता की हिंदी बोलता हे मला माहिती नाही, त्यामुळे दोन्ही भाषेमध्ये मी तुमचं स्वागत केलं आहे. सर्वांचं स्वागत असा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवर. थँक्यू सिद्धीताई, तुम्ही सर्वांचं स्वागत केलात माझ्या चॅनलवरती. थँक्यू सो मच. शुभम दादा बोलतायत, शुभम दादा बोलतायत पुण्यावरून. स्वागत आहे शुभम दादा, खूप खूप स्वागत आहे. पुणेवरून बोलतोय. खूप खूप स्वागत आहे दादा. मी सुद्धा कोकणातलीच आहे दादा. XYZ बोलतायत, भारी दिसता तुम्ही. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. XYZ नाव पण छान दिलं आहे, XYZ. तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा, चॅनलला बेल आयकॉनवर क्लिक करा आणि नोटिफिकेशन तुम्हाला येतील. गोलू 090 W3F. हाय गोलू दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. ऋषभ दादा म्हणतात मी रायगडचा आहे, कोकण आपलं भारी. येस दादा, ऋषभ दादा, खरंच कोकण खूप भारी आहे. म्हणजे आम्ही इथं राहतो 2-4 महिन्यांनी, आम्हाला म्हणजे कोकणाला जायल्याशिवाय राहताच येत नाही. गोलू म्हणतेस समर तेनू पंजाबी आंधी. हमें थोड़ी थोड़ी पंजाबी आंधी, लेकिन पूरी नहीं आंधी.
सिद्धीताई म्हणते मालवणी बोल गो, मी मालवणी कॉमेडी केलंय, कमेंट केलंय. ओके ओके. करते करते, काय केलंस बघतोय. सर्वांचं स्वागत असा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर. थँक्यू सो मच सिद्धीताई, तुम्ही माझ्या चॅनलला कमेंट केलास त्याबद्दल. सिद्धीताई म्हणतायत XYZ म्हणतायत अशीच बायको पाहिजे मला. अरे बापरे, शोधावी लागेल तुला बायको मग. गोलू दादा म्हणतायत अरे मेरे को समर्थ भाई ने भेजा है. ओके ओके, आपको समर्थ भाई ने भेजा है क्या? अच्छा किया. प्लीज चैनल को डबल टैप करो यार, कोई डबल टैप नहीं कर रहा है चॅनल को. प्लीज सर्वांनी मंडळी डबल टॅप करा. सिद्धीताई म्हणतात येस ऋषभ दादा, आपलं कोकण भारीच असा. यार कोकणाशिवाय आपण खयक जाऊसा म्हणजे कितीही लांब गेलो ना तरी कोकणापासून लांब राहा शकणार नाही आपण, अशी असं. गोलू म्हणजे समर्थ भाई गया पेंट्री कार में रेलवे के. ओके, पेंट्री कार में गया है क्या? प्लीज गोलू भाई प्लीज डबल टॅप कर लो. नीलमताई म्हणतात सिद्धीताई तू पण कोकणची आहेस का? हो नीलमताई, सिद्धीताई पण कोकणातलाच असा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. ऋषभ दादा म्हणतायत हाय. ऋषभ दादा जेवलंस काय तू? आणि रायगडा कधी गेलं की नाही? मलकू गवंडी हाय. हाय मलकू दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. XYZ तुमचं लग्न झालं का? हो दादा माझं लग्न झालं. मला 2 मुलं आहेत. मिस्टर आर्मीमध्ये आहेत माझे. सागरी कोकण, कोकण ते कोकण. येस, हार्टेड कोकण. येस येस, आय लव्ह कोकण. संजू कोण म्हणताय जय भीम. जय भीम दादा. संजू दादा कुठून बोलताय नक्की सांगा आणि चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. सिद्धीताई म्हणतायत मानसिक ब्ल्यू दे प्रीतिया, त्याची कमेंट येत नाही. काल माका येत नाही होती तेका दिलंय मी ब्ल्यू तेव्हा इली, पण देऊ कसा ब्ल्यू? माका त्याची कमेंटच दिसणार नाही, मग कसं देतले ब्ल्यू? ते का लाईव्हवर इला तरच देऊ शकते ना ब्ल्यू. संजू दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा मंडळी, सर्वांनी प्लीज डबल टॅप करा. तुम्ही डबल टॅप पण करत नाही आहे कमेंट करून सुद्धा. ज्यांनी कमेंट नाही केली आहे त्यांनी प्लीज कमेंट करा. ऋषभ दादा म्हणतात मी रायगडचा आहे, तारणे. ओके, रायगड किल्ला पण पाहायचा आहे मला, मी अजून नाही गेली आहे रायगड किल्ल्यावर, मला जायचं आहे. गोलू म्हणतात चलो अभी मैं समर्थ भाई को बोलता हूँ. गोलू दादा खूप खूप धन्यवाद, आप मेरे लाइव पे आए इसलिए. शाहरुख खान. ओके, शाहरुख खानचा पण मेसेज आला बघा. शाहरुख खान म्हणतात कुठे रे गेला शाहरुख खान? हाय हाय शाहरुख खान. हाय, कुठून बोलताय शाहरुख खान तुम्ही? संजू दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. XYZ म्हणता कुठे आहेत ते? ड्युटीला. आता जॉबला गेलेत, जेवून नुकतेच गेले दादा. सिद्धीताई म्हणतात व्हिडिओला कमेंट केल्या असतील तुझ्या, तिकडे जाऊन दे, मी पण तशीच दिलंय. ओके ओके, मी देते नंतर, कारण आता लाईव्ह मी कट करू शकत नाही, नंतर देते मी. मी तुला कॉल करते. सागरी कोकण, आम्ही मालवणचे, तुम्ही खायचे? ओके, आम्ही सिंधुदुर्गातले, ओरोसमधले, कुडाळ तालुका. गजानन दादा म्हणते ताई कशी आहेस? लाईक डन. थँक्यू गजानन दादा. जेवलात का? सागरी दादा, सागरी कोकण दादा, तुझं नाव काय आहे सांग बघू. सिद्धीताई म्हणतात हो नीलमताई. गौरव ॲथलेटिक, हाय गौरव, कुठून बोलताय नक्की सांगा. गणेश पवार, हॅलो गणेश दादा, स्वागत आहे लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मनीष कुमार, हेलो हेलो मनीष भाई, कैसे हो आप, कहाँ से बात कर रहे हो बताना मुझे, और आपका स्वागत है मेरे चैनल पर कोकणची माणसं साधी बोळी. आई एम फ्रॉम कोकण. मलकू म्हणताय तुम्ही अक्कलकोटला गेलेत का? स्वामी समर्थ. नाही दादा, नेक्स्ट सुट्टीला आम्ही जाणार आहोत, आमचा प्लॅन आहे, बघू आता सक्सेस होतो का. शेवटी स्वामींची इच्छा, आम्ही तिथपर्यंत पोहोचणार की नाही ते. आणि मलकू दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. बेल आयकॉनवर क्लिक करा. रोज लाईव्ह असतं माझं. समूदादा दीदी, गोलू माझा मित्र होता. ओके, आलेला तुझा गोलू दादा मित्र, मस्त आहे.
समर्थ दादा, थँक्यू सो मच, तू गोलू दादाला पाठवलंस. दीपक पाटील, नमस्कार दीपक दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. आम्ही अमळ अमळनेरचे. स्वागत आहे दीपक दादा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुम्ही लाईव्हला आलात, छान छान कमेंट केलात, खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर प्लीज, ज्यांनी ज्यांनी आता माझ्या चॅनलला म्हणजे जॉईन झालाय, सबस्क्राईब केलंय, त्या सर्वांनी प्लीज बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा ऑलवर, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. नीलमताई म्हणते खूप छान सिद्धीताई, मला पण आवडते कोकण फिरायला. नीलमताई या कधी पण फिरायला, आम्ही जेव्हा असू तेव्हा या, तरच आपली भेट होऊ शकते, नाही तर आम्ही इकडे, तुम्ही कोकणात. मग सिद्धीताई म्हणताय, सिद्धीताई असतात हा कोकणात, तुम्हाला फिरवू शकतात त्या. सिद्धीताई म्हणतायत वा वा, आमचं कोकण भारी आहे. येस येस, कोकण खूप भारी आहे. समूदादा म्हणतायत खूप संस्कारी आहे. हो हो, खूप संस्कारी आहे गोलू. समूदादा म्हणते सगळ्यात भारी लग्न जळगाव, खानदेश, मकापूर. कुठे रे गेला मेसेजेस, गायब. ऋषभ दादा म्हणतायत हाय. ऋषभ दादा बोला की. दीपक दादा म्हणतात तुमचं गाव कोणतं? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे दीपक दादा. सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. कांता निकम, हाय कांता निकम, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सिद्धीताई म्हणते आमच्या कोकणातलं लग्न पण भारी असतं समूह. येस येस, आताच मी माझ्या भावाचं लग्न करून आली आहे. लय भारी मजा येते. कोकणात सारखी मजा ना कुठेच नाही, असं नाही म्हणू शकत, पण प्रत्येकाला आपलं आवडतं गाव, तसं आहे. कार्तिक गांगे गणगे, हाय कार्तिक दादा नमस्कार. आदित्य दादा नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. डबल टॅप करत नाहीये तुम्ही, एवढी माणसं लाईव्हला आहेत पण डबल टॅप मात्र होत नाही. एक डबल टॅप करून तुमचं पण नाही नुकसान होणार आहे आणि माझंही नाही, तर प्लीज एक डबल टॅप करा मंडळी. बघू आता डबल टॅप किती जण करतायत. कांता निकम प्लीज डबल टॅप करा. कार्तिक दादा प्लीज डबल टॅप करा. समुदादा म्हणतात मेसेज लय भारी, गिली गिली छू. किड्स व्हिडिओ म्हणते ताई तुम्ही कुठे राहता? किड्स व्हिडिओ मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका. तर पण मी आता सध्या जम्मू काश्मीरला राहते, जम्मूमध्ये, आणि माझं लाईव्ह जम्मूवरूनच चालू आहे. तुम्हाला जर जम्मूमधले छान छान व्हिडिओज पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला जॉईन व्हा, छान छान व्हिडिओज पण आहेत. आणि कमेंट करून सांगा की कसे वाटलेत. कांता निकम म्हणतायत आडेगाववरून बोलतोय तुम्ही. मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, रोज आमचं लाईव्ह असतं सिंधुदुर्ग जिल्हा. सॉरी, माझं रोज लाईव्ह असतं दुपारचं, तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सिद्धीताई म्हणतात अरे 66 लाईव्ह दिसत आहेत, मग लाईक कमी का? पटापट लाईक करा मंडळी. येस येस, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. तुमच्या एका डबल टॅपमुळे खूप म्हणजे फायदा होऊ शकतो मला, म्हणजे तुमचा खूप सपोर्ट मिळू शकतो मला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार. भूमिका मडावे, सेम टू यू भूमिका, थँक्यू सो मच. सिद्धीताई म्हणतायत अरे झाला. रुपेश मार्गे, हाय रुपेश दादा नमस्कार, कैसे हो आप? रुपेश दादा बोले आप ना जी बहुत खूबसूरत हो, आप साबुन से नहाते हो या फेयर एंड लवली का कमाल है? ऐसा कुछ नहीं, साबुन से ही नहाते, मेडिमिक्स साबुन से. रुपेश दादा प्लीज चैनल को ज्वाइन करना, मेरा चॅनल का नाम है कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज चॅनल को ज्वाइन करना. कांता निकम, जेवण झालं का? हो कांता दादा, जेवण झालं. तुम्ही जेवलात का? समू दादा म्हणते दीदी मी ओरिजिनल ID मध्ये येतो. ओके. किड्स व्हिडिओ, मला सबस्क्राईब करा ना, मी तुम्हाला केलं आहे. मला तुम्ही आता इथून नाही मी करू शकत, प्लीज तुम्ही मला चॅनलला जाऊन माझ्या व्हिडिओंना काय ते व्हिडिओला एक कमेंट करा, तिथून मी करते तुम्हाला सपोर्ट म्हणून. एक कमेंट करा, मी नक्की करते तुम्हाला सपोर्ट. समूदादा म्हणता मला पण ब्लू देशील का? समूदादा म्हणता रुपेश भैया बिहारी हो क्या? मंजिरी सुर्वे, हाय मंजिरी, हाय, स्वागत आहे मंजिरी मालवे.
झालं का जेवण? जीटी शिंदे, हाय जीटी शिंदे, स्वागत है कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लाईक्स खूप कमी येत आहेत. पटापटा कमेंट करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, कोकणातले छान छान शॉर्ट्स देखील आहेत, आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहे. जे म्हणजे आता मी सध्या जम्मूला आहे, तर जम्मूतले छान छान टुरिस्ट प्लेस देखील मी एक्सप्लोर करते. तर नक्की एकदा भेट द्या माझ्या चॅनलला, आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला नक्की विसरू नका. मंडळी पटापटा कमेंट करा. सिद्धीताई म्हणतायत तुझ्या वहिनीचं पण नाव मंजिरी ना प्रीती. माझी वहिनीच होती कधी. वहिनीच आहे माझी. ठाकूर साहिल, हाय ठाकूर साहिल, कैसे, कहा से, कुठून बोलताय तुम्ही? सिद्धीताई म्हणते तिचं आहे काय हे? हो हो, तिचंच आहे. ऋषभ दादा बोलतायत, हाय ऋषभ दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा प्लीज. म्हणजे हाय मंजिरी वहिनी. अगं मंजिरी, माझी सिद्धी ही माझी मैत्रीण आहे. तिचं नाव रोशनी पण आहे. तिचं सासरचं नाव सिद्धी आहे, पण ती माझी मैत्रीण आहे, बेस्ट फ्रेंड. तर ती तुला हाय बोलते. आहेस का तू की गेली ऑफलाईन? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कमेंट करा पटापटा. अर्धा तास झालाय तरी लाईक्स काही वाढत नाहीये. ठाकूर साहिल, छू छेरे छो, छू थारो छो म्हणजे काय ते मला माहिती नाही. छू छारो छो मतलब तू काय करते? हम लाईव और कसं उत्तर देऊ? मैं लाइव ले रही हूँ अभी. मेरा चैनल का नाम है कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. राहुल राहुल शामलिया, हाय राहुल, कुठून बोलताय नक्की सांगा. प्लीज डबल टॅप करा. रेलवाला मध्ये दीदी मला ब्ल्यू दे की. मी तुला सांगितलं ना, मी तुला विचार करून सांगते. समर्थ, मी तुला विचार करून सांगते की मी तुला ब्ल्यू देऊ शकते की नाही ते. प्लीज 2 दिवस थांब. संजय झाला, हेलो मैडम, हेलो मैडम म्हणतायत. नमस्कार संजय दादा, कहाँ से आप बात कर रहे हो? प्लीज डबल टैप करो और चैनल को ज्वाइन करके बेल आइकन पर क्लिक करना प्लीज. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. भवराव बोलीजीव, भवराव बोलतायत हाय. हाय भवराव, स्वागत आहे माझ्या चॅनलला. क्रिकेट टिप्स, हाय क्रिकेट टिप्स, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी. संजय झाला, हैदराबाद से हूँ दीदी. ओके, स्वागत है संजय भाई आप मेरे चैनल पर. प्लीज चैनल को ज्वाइन करना. कोकणची माणसं साधी बोळी, मैं महाराष्ट्र से हूँ. प्लीज चैनल को ज्वाइन करना और बेल आइकन पर क्लिक करना. मेरा नोटिफिकेशन आपको लाइव में आती हूँ दोपहर को, तो आपको नोटिफिकेशन भी आ जाएगा. वामन केदार, हेलो ताई म्हणताय. हेलो वामन दादा, कसे आहात तुम्ही? कुठून बोलताय नक्की सांगा वामन दादा. आणि खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. नितीन कांबळे म्हणतायत, हसतायत. हाय नितीन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. हॅलो अमोल दादा, हाय, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. ऋषभ दादा म्हणता मला फोन नंबर भेटेल का? सिंधू दुर्घटना राहे म्हणजे काय, मला कळलं नाही. सिद्धीताई म्हणतायत 20 लाइक्स होऊन जाऊ दे, 20 लाइक्स होऊन जाऊ दे मंडळी प्लीज. रेल बोलतोय 2 दिन का वक्त दीजिए, फिर दो 4 दिनों के बाद मेरे ब्लू कर दीजिए. ओके, मैं आपको 2 दिन का वक्त देती हूँ. मुझे सोचने का वक्त दीजिए.
ठाकुर साहिल, हाय मैडम, हाय साहिल भाई, कैसे हो आप? कुणाल डागे, जय शिवराय, शिवराय, जय महाराष्ट्र दादा. कुठून बोलताय दादा? ऋषभ, मला फोन नंबर भेटेल का? मी सिंधुदुर्गात फिराया येणार आहे. सिंधुदुर्ग फिरायला येणार आहात का? पण दादा मी सिंधुदुर्गात राहत नाही. मी सध्या जम्मूला असते, त्यामुळे मी तुम्हाला म्हणजे तिथलं कसं हे सांगू शकते ना, की कसं म्हणजे जर तुम्हाला पाहिजे तर मी अजून कोणाचा तरी दुसऱ्याचा नंबर देऊ शकते. म्हणजे जे टुरिस्ट प्लेस फिरवतात त्यांचा वगैरे नंबर पुढे सांगून जाऊन देऊ शकते. पण मी माझा नंबर नाही देऊ शकत इथं, कारण मी राहतच नाही. मी सध्या नुकतीच जाऊन आली 2 दिवसापूर्वी. अमोल दादा म्हणतात कशी आहेस? अमोल दादा मी छान आहे, तुम्ही कसे आहात? जेवलात का? आशिष गुढेकर, हाय आशिष दादा, कुठून बोलताय? स्वागत आहे माझ्या लाईव्हला. राजेंद्र पाटील, मी पण कोकणातचाच, अलिबागमध्ये. ओके राजेंद्र दादा, खूप खूप स्वागत आहे. कोकणातली माणसं भेटतायत आम्हाला लाईव्हमध्ये, खूप बरं वाटतंय. आणि मी कोकणातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधली. मग तुम्ही काय अलिबागमध्येच राहतात का दादा, की दुसरीकडे जॉबसाठी वगैरे आहात का? नक्की सांगा. कुणाल डागे म्हणतात लाईक डन, थँक्यू सो मच कुणाल दादा. गोलू दादा म्हणते हाय हाय, माय नेम इज रोशन, पर ये समर्थ भाई बोलता है गोलू गुड्डू, कुछ भी बोलता है वो. ओके. अच्छा नाम रखा है आपको, आपका गोलू. मनोज बोलते हैं हम एक बार गए थे कोकन में, एक नीचे गिरा हुआ आम उठाया तो एक भाई ने हमको बहुत सुनाया था, शादी बोली नहीं है, कुछ शादी बोली नहीं है. भाई आपने आम उठाया था, वो आम पकाने के लिए वो पूरा, मतलब आप ना किसी से पूछ कर लोगे तो कुछ कुछ नहीं, लेकिन ऐसे ही जाकर, क्योंकि वो आम का जो सीजन होता है उस पे ही उनका पेट चलता है. जो गांव में जब आम की खेती, मतलब आम का ये बनाते हैं, तो जब वो बनाते हैं ना, तो वही आम मार्केट में जाता है, उसके बाद उनको पैसा मिलता है. तो आप जब बिना पूछे किस आपके भी, आप सोच लो आपके घर में हम आए और बिना पूछे ऐसे ही रास्ते से जा रहे हैं, बिना पूछे आपके फूल तोड़ लिए, कुछ अमरूद वगैरह तोड़ लिए, तो आपको भी गुस्सा आ जाएगा ना. तो वही हम पूछकर आपसे लेंगे, तो बोले हाँ ले लो. ऐसे होता है भाई. हाँ, किसी को भी आप बिना मतलब बोले तोड़ोगे तो उनको नहीं अच्छा लगेगा, ऐसे ही होता है. तो आप अगली बार जाओगे तो बोल के मांग के ले लेना. कुणाल कुणाल उदागे म्हणतात फर्स्ट टाइम वॉचिंग फ्रॉम मुंबई. येस, थँक्यू सो मच कुणाल दादा. तुम्ही माझं लाईव्ह बघताय, खूप छान वाटलं की मराठी माणसं आपल्या मराठी माणसांना सपोर्ट करतात. थँक्यू सो मच. प्लीज एकदा चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन पण तुम्हाला येतील. मी कोकणातलीच आहे. आणि ऋषभ दादा म्हणतात माझं चॅनल आहे, मला सबस्क्राईब करणार का? हो हो दादा, ऋषभ दादा प्लीज माझ्या चॅनलला जाऊन एकदा एखाद्या व्हिडिओवर कमेंट करा आणि मला सपोर्ट म्हणून टाका, म्हणजे मी तुम्हाला रिटर्न सपोर्ट करेन. थँक्यू सो मच शुभम दादा, ऋषभ दादा. युजर हर्ष, हाय युजर हर्ष, कुठून बोलताय नक्की सांगा. विनय बोलतायत हॅलो. हॅलो हर्ष आणि विनय दोघांचं पण खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलला. कोकणची माणसं सादी बोली, आप हिंदी हो या मराठी हो मुझे नहीं पता, लेकिन हिंदी में भी आपका स्वागत कर रही हूँ मेरी कोकणची माणसं सादी बोली चॅनल पर. एजे अमोल म्हणतायत थंडी थंडी, येस येस, थंडी थंडी कुलकुल. ऋषभ म्हणतायत ओके. मनोज दादा म्हणतायत हाय. मनोज दादा. गोलू बोलते बोलू नहीं रखो गुड्डू रख, समर्थ भाई मेरा नाम गुड्डू ही सही है. ओके. राहुल चव्हाण, कुटुंबातील काय दादा कुटुंबातील. स्वागत आहे राहुल दादा चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. गोलू म्हणतात यार मेरे को कोकण में जाने का है फिश खाने के लिए. कोकण में बहुत अच्छे सारे फिश मिलते हैं, आ जाना कोकण में. ऋषभ भाई बोल रहे हाय. मनोज दादा नहीं यार वह कंपाउंड के बाहर गिरा था. कोई कोई होता है थोड़ा सा कंजूस.
लेकिन हम नहीं है, हम तो हाँ मतलब हमारे यहाँ आम भी होते हैं, कटहल भी होते हैं, हम तो। ऋषभ भाई बोल रहे मला, काय मला? बरेच दिवस लाईव्ह नाही घेतली म्हणून तुम्ही म्हणून फंबल होत आहे. हा, खूप दिवस लाईव्ह नाही घेतली ना, त्यामुळे थोडंसं फंबलिंग होतंय माझं. ऑब्झर्व होते मला पण. थँक्यू सो मच. सिद्धीताई म्हणतायत हाय बाय, हाय बाय म्हणतायत. सिद्धीताई काय करतेस ग? ऋषभ दादा म्हणतायत हाय हाय. सिद्धीताई म्हणतायत एकेदा, हॅलो एकेदा, कसे आहात तुम्ही? कुणाल दादा म्हणतात तुम्ही ब्लॉग बनवता का? हो कुणाल दादा, मी ब्लॉग बनवते. ए जे अमोल दादा म्हणतात सिद्धीताई हाय. कुणाल दादा, मी पण ब्लॉग बनवते, माझ्या एकदा चॅनलला व्हिजिट करा. कोकणातले पण ब्लॉग आहेत, इथं जम्मूमधले पण ब्लॉग आहेत. त्यामुळे सिद्धीताई म्हणताय काय यार तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात पण लाईक करत नाही आहेत. हो, लाईक खूप कमी येत आहेत यार, लाईक पण नाही करत आहात. प्लीज जे नवीन आहात, ज्यांनी जॉईन केले त्यांनी प्लीज एकदा तरी लाईक करा मंडळी. एक पाऊण तास होत आला तरी तुम्ही लाईक नाही करत आहात. हाय अमोलदा, ऋषभ दीदी मैं कमेंट केली आहे. ओके दीदी, मी कमेंट केली आहे. ओके दादा, मी करेन, तुम्हाला बॅक सपोर्ट करते नक्की. क्यूट कुनुदो सोलंकी, हाय क्यूट, कैसे हो आप? प्लीज चॅनल को जॉईन करना, डबल टॅप करना प्लीज. आता 20-20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, बघू आता मी बोलते. हा 19, 19, 91, 92 मंडळी, पटापटा लाईव्हला जॉईन करा पटापटा. बघू आता 20 लाईक्स होऊन जातात काय. त्यानंतर म्हणतात कुठे राहता तुम्ही? सिद्धीताई, सिद्धीताई पण कोकणातलेच आहे, सिंधुदुर्गातल्या. सिद्धीताई पण सांगतायत कोकण सिंधुदुर्ग. ए जे अमोल म्हणतात अरे वा छान. आदित्य दादा म्हणते हाय दीदी कशी आहेस? हाय आदित्य दादा, कुठून बोलताय तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. आणि चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. सचिन जाधव म्हणतायत हाय सचिन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कुठून बोलताय सचिन दादा? सुहानी, हाय सुहानी, कैसे हो? मैं ठीक हूँ सुहानी दीदी, आप कैसे हो? आशीष वाघमारे 16 लाईक कर दिया है. थँक्यू आशिष दादा, थँक्यू सो मच. स्वागत आहे माझ्या लाईव्हला आशिष दादा तुमचंही. अस्टर FF56, हाय अस्टर, स्वागत है आपका मेरे लाइव पे. सचिन दादा म्हणतात हाय हाय सचिन दादा, हाय अस्टर्स, हाय हाय. प्लीज डबल टॅप करा मंडळी, 90 लाईक्स होऊन जाऊ दे. आशिष दादा म्हणताय जेवण झालं, जेवण केलं का? हो आशिष दादा, जेवण केलं मी. आदित्य म्हणताय हाय दीदी कशी आहेस तुम्ही? आदित्य दादा मी खूप छान आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. जेवलात का तुम्ही? सुहानी दादा, सुहानी ताई म्हणतात लाईक डन. थँक्यू सुहानी, थँक्यू सो मच, आपने लाईक किया. एजे अमोल टोपी काढा की नाही, मला थंडीपासून वाचवते ही टोपी. अस्टर हाय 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 बॉय. हर्ष इज हियर, हाय हर्ष, हाय हर्ष बॉय, कैसे हो आप? प्लीज़ चैनल को ज्वाइन करना, डबल टैप करना और बेल आइकन को क्लिक करना प्लीज़, इसलिए क्योंकि मेरे लाइव की नोटिफिकेशन आपको आएगी. मैं दोपहर को लाइव आती हूँ तो दोपहर को आपको नोटिफिकेशन आएगी. अस्टर हाय हाय अस्टर. आशिष दादा म्हणतात थंडी आहे का, तब्येत बरी आहे ना? हो दादा, परवाच्या दिवशीच मी आली, म्हणजे रविवारीच आम्ही आलोय, तर थंडी थोडीशी झेपेनाशी झाली आहे, पण ठीक आहे, ॲडजस्ट व्हायचं आहे आपल्याला. आदित्य दादा दीदी कशी आहे? आदित्य दादा मी खूप छान आहे, तू कसा आहेस नक्की सांग. सुहानी दादा ताई म्हणतात हेलो, कैसे हो सुहानी दीदी, ये खाना खा लिया क्या, कैसी हो आप? मैं ठीक हूँ. अस्टर जी प्लीज़ डबल टैप करना. सुदर्शन भारद्वाज, हाय सुदर्शन भारद्वाज, कैसे हो आप? प्लीज चॅनल को डबल टॅप करना. सिद्धीताई म्हणतात फायनली 20 लाईक्स झाले. ओके 20 लाईक्स झाले का? प्लीज अजूनही लाईक्स करा मंडळी. एवढं मी 45 मिनटं झाली आहेत बोमट्टे, पण लाईक खूप कमी होत आहे.
अस्टर हाय हाय हाय. ऋषभ दादा हाय. तुम्ही जेवलात का ऋषभ दादा? अमोल दादा म्हणते टोपी काढा की. नाही दादा, थंडी वाजते. तुम्हाला काय, लाईव्ह मध्ये मी काढले नंतर माझं नाक लाल होणार. तुम्ही छान आहे. थँक्यू. आशिष पवार हाय. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. प्लीज चॅनलला जॉईन व्हा माझ्या कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. अरमान हाय अरमान. और बताओ, डबल टैप करो चैनल को. हिटर हैकर हाय. हिटर हैकर, आपका डीपी तो बहुत डेंजर लग रहा है मुझे. गेमर हाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी. आता 30 लाईक्स होऊन जाऊ दे. मी आता ज्यांनी ज्यांनी नाव घेतं त्यांनी प्लीज डबल टॅप करा. गेमरजी प्लीज डबल टॅप करो. गेमरजी प्लीज डबल टॅप करो. हार्ट हैकर प्लीज डबल टैप. अरमान जी प्लीज डबल टैप करो. अविनाश पवार प्लीज डबल टैप करो. प्लीज डबल टॅप करो और लाईक करो. एजमल असं पण तुमचं नाक लालच आहे ना हो. पण तर थंडीनं जास्त होते दादा. चंदन यादव हाय. चंदन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा मंडळी. भैरव दादा बोलतायत. हाय भैरव दादा, स्वागत आहे लाईव्हला. कुठून बोलताय भैरव दादा? सांगितलं नाही तुम्ही मला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. तुम्ही लाईव्हला लाईकच करत नाही. सुहान गुस्सेन म्हणतायत मैं पूछ रही है आपका चैनल मोनो हो गया क्या? नहीं दीदी, मेरा चैनल मोनो नहीं हुआ है. सुहानी दीदी, मेरा चैनल मोनो नहीं हुआ है. अभी वॉच टाइम कंप्लीट नहीं हुआ है. भैरव भाई बोल रहे विसापुर से. ओके, विसापुर से बात कर रहे हो क्या? आपका बहुत बहुत स्वागत है भैरव भाई. सुहानी दीदी हाय. आपका चैनल मोनोटाइज हो गया क्या सुहानी दीदी? आपका चैनल मोनोटाइज हो गया क्या? प्लीज बताना मुझे. सुहानी दीदी, सुहानी आवाज़ नहीं आ रही है. एक कॉल आया था इसके वजह से आवाज़ नहीं आ रही थी. RX विल राइज 150 रुपया मिले. किसको किसको 150 रुपीज़ मिले मुझे बताना. RX विल राइज. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना. प्लीज़ डबल टैप करना यार. आपको डबल टैप करने में क्या हो रहा है यार? डबल टॅप कर लो प्लीज मंडळी. डबल टॅप करा यार. एवढी माणसं तुम्ही लाईव्ह बघताय, त्यातला एकाने जरी डबल टॅप केलं तरी खूप सपोर्ट होऊन जाईल मंडळी. प्लीज डबल टॅप करा. प्रथमेश वाघ हाय. प्रथमेश दादा स्वागत आहे. आप कहाँ से हो? आप महाराष्ट्रियन हो या हिंदी बात करूं? मैं हूँ महाराष्ट्र से, सिंधुदुर्ग जिले से, कोकण से हूँ, लेकिन अभी मेरा लाइव जम्मू से चल रहा है, तो जम्मू से बात कर रही हूँ मैं. स्पोर्ट सेंटर हाय. स्पोर्ट सेंटर स्वागत आहे लाईव्हला. प्लीज डबल टॅप करा. प्रथमेश भाई प्लीज़ डबल टैप करो. स्पोर्ट सेंटर प्लीज़ डबल टैप करो और चैनल को ज्वाइन करके बेल आइकन पर क्लिक करो. मेरा नोटिफिकेशन आपको आ जाएगा लाईव्ह का. भैरव बोल रहे तुम्ही कुठे राहता? भैरव दादा मी राहते कोकणात, सिंधुदुर्ग जिल्हा, कुडाळ तालुका, कोकणात राहते मी. पण सध्या आता लाईव्ह माझं जम्मूवरून चालू आहे. मी जम्मूला राहते, जम्मू काश्मीरमध्ये. सिद्धिताई म्हणतायत एक एक लाईक इम्पॉर्टंट आहे मंडळी. प्लीज यार एक एक म्हणजे तुमच्या लाईव्हमुळे मला खूप आधार मिळू शकतो. त्या माझ्या लाईव्हला एक म्हणजे मी अजूनही इनकरेज होऊ शकते, कॉन्फिडन्स येऊ शकतो मला लाईव्हमध्ये. तर प्लीज एक डबल टॅप करा, कारण एक डबल टॅप करायला पैसे नाही लागत मंडळी. प्रथमेश दादा महाराष्ट्रामध्येच मी पण राहतो, नाशिकचा मी. ओके, मी सिंधुदुर्गची आहे प्रथमेश दादा. पण सध्या लाईव्ह मी जम्मू काश्मीरवरून घेते, तर तिथं मी राहते सध्या. तर तिथले पण छान छान व्हिडिओज मी पोस्ट केले आहेत.
नक्की एकदा पहा माझ्या चॅनलला जाऊन, आणि आवडले तर जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रोज लाईव्ह असतं तेव्हा नोटिफिकेशन पण येतील तुम्हाला. गणेश गायकवाड म्हणते जेवण झालं का ताई? गणेश दादा हो जेवून झालो आम्ही. स्पोर्ट म्हणते मराठी बोलो ना. हां तर मी मराठीच बोलते. मला पण काही माणसं हिंदीमध्ये पण भेटतात ना, मग त्यांच्याशी थोडंसं, कारण त्यांना आपली मराठी भाषा येत नाही, तर त्यांच्यासाठी थोडं मराठी बोलणं होऊन जातं, हिंदी बोलणं होऊन जातं. पण स्पोर्ट दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. एजे अमोल म्हणतात तुम्ही लग्नाला कोणी असं नातेवाईक जे तुम्हाला चॅनल ओपन केलं आहे म्हणून कौतुक केलं? नाही, माझं कौतुक करणारे कोण नाही भेटले मला. हां एक आहे होते, ते असं म्हणजे आत्या आहे ती मला सांगत होती की आम्ही तुझे व्हिडिओ बघतो, माझे मिस्टर बघतात, खूप छान करते, असं एकाने बोललेले, बाकी नाही. लेडीजचं कौतुक सहसा पटकन होत नाही. माहिती आहे ना दादा, लेडीजचं कौतुक कधी होत नाही. एजे अमोल म्हणताय तुम्ही लग्नाला कोणी, ओके. प्रथमेश त्यांचा जम्मूला का राहता तुम्ही? कारण माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत आम्ही राहतो, आम्ही फॅमिली. गणेश गायकवाड म्हणतात ताई तुमचं गाव कोणतं? गणेश दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे मी. कुडाळ तालुका, सिंधुदुर्ग जिल्हा. प्रथमेश दादा इंस्टाग्रामची ID क्या आहे तुमची? इंस्टाग्रामची ID मी सहसा नाही देत कोणाला, पण तुम्ही सर्च करू शकता. शोधा. प्रथमेश दादा मग काय तुम्ही जेवलात का? नाशिकला थंडी आहे का प्रथमेश दादा? एजमो सांगता मी तर रोजच कौतुक करतोय की. तुम्ही करताय की हो दादा, पण बाकीचे नाही करत आमचे कौतुक, बाकीचे लोक नाही करत. लेडीजचं कौतुक कोण पटकन सहसा करत नाही. टीव्हीवर जर आपलं लागलं तरी चेंज करतील घरातलीच माणसं. छी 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 छी, हे काय लावलं दुसरं? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. केतन दादा म्हणताय जेवण झाला. होय केतन दादा जेवण झाला, जेवण बिवून मोकळी झालं, आता लाईव्ह घेतोय. मी कोकणातला असे, तुम्ही कैले असाय नक्की सांगा, कारण जेवण झाला म्हणून विचारताच माका असं वाटलं की मालवणी असाय, त्यामुळे प्लीज पटकन रिप्लाय द्या. प्रथमेश दादा म्हणताय हो खूप छान आहे थंडी तुमचं झालं का जेवण? हो प्रथमेश दादा, इकडे पण खूप थंडी आहे, त्यामुळे जेवण पटकन बनवायचं आणि जेवून टाकायचं, नाही तर खूप थंड होतं. तर शांताराम बोडके अभिनंदन. कशाबद्दल शांताराम दादा अभिनंदन कशाबद्दल? तुम्ही कौतुकास्पद आहात. थँक्यू सो मच अमोल दादा. पण असं प्रत्येकाला नाही वाटत, असू दे, प्रत्येकाकडनं कौतुकाची अपेक्षा नाही करायची है ना. प्रत्येकाकडनं कौतुकाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. केतन दादा म्हणते मी कर्नाटका से हूँ. ओके केतन भाई, आपके कर्नाटका से हो क्या? स्वागत है आपका मेरे चैनल पर. मेरे चैनल को प्लीज़ ज्वाइन करना. मेरा चैनल है कोकणची माणसं साधी बोली. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना. अश्रुबा कल्लू से. हाय दीदी. हाय अश्रुबा, कहाँ से हो आप? क्रांती चिंदरकर. हाय क्रांती ताई. हाय क्रांतीताई, कशा आहात तुम्ही? एजमल सांगा मग आता मी कोण? अजय सोने. किशोर तलापे. ताई जेवण झालं का? थंडी खूपच दिसते. हो दादा, थंडी खूप आहे आता. म्हणजे 3 वाजल्यापासूनच खूप थंडी पडायला सुरुवात होते. केतन दादा कर दिया ज्वाइन मैंने. थैंक यू सो मच केतन भाई, आपका स्वागत है मेरे चैनल पर. प्लीज़ बेल आइकन को क्लिक करना, इसकी वजह से आपको मेरा लाइव का नोटिफिकेशन, वीडियोस का, शॉर्ट्स का नोटिफिकेशन आ जाएगा. आशु सिंह राठौर, मेरे को मराठी नहीं आती इसलिए चैनल ज्वाइन नहीं कर सकता.
फिर भी कर लो यार, कोई बात नहीं, एक आपका ज्वाइन करने से क्या होगा। मैं मेरे लाइव पे हिंदी में भी बात करती हूँ, तो प्लीज चैनल को आप ज्वाइन भी कर सकते हो, जैसी आपकी इच्छा। प्लीज डबल टैप ही तो कर लीजिए। किशोर तलापे, कुठून आहात? कोकण कुठून आहात ताई? मी कोकणातूनच आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा, महाराष्ट्र, कोकण. जय अमोल म्हणतायत बरोबर. तुकाराम पवार म्हणतायत ठाणे, ठाणेदारवाली. काय ठाणेदारवाली? अमोल दादा म्हणताय, तुकाराम दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा, आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. दीदी आप किधर हो? मैं हूँ महाराष्ट्र की, कोकण से हूँ मैं, लेकिन अभी जम्मू में हूँ. प्रथमेश दादा बोलताय, मी शोधलं इंस्टाग्राम, भेटत नाही आहे, काही हिट द्या. प्रथमेश दादा आधी इथंच माझ्याशी बोला, मग मी स्वतःहून तुम्हाला आय डी देईन माझी इंस्टाग्रामची. तुकाराम पवार म्हणताय, तुम्ही कॉटन हाईट काय आहे? तुम्ही कॉटन हाईट मलाच नाही कळत. सिद्धीताई म्हणतात आहे मी अमोल दादा. तुकाराम पवार म्हणताय दांडेली वाली का मतलब? काय रे बाबा, ह्यांची भाषात मला कळत नाहीये. दांडेली, तुम्ही कॉटन हाईट काय है? केतन दादा, जम्मू में ठंडी बहुत होगी ना? हाँ, जम्मू में बहुत ठंड है, इसलिए तो हम टोपा स्वेटर पहन के बैठे हैं. प्रथमेश दादा, विसरून जाशाल तुम्ही. नाही, म्हणजे असं ओळख झाल्याशिवाय कशी देऊ ना इन्स्टा आय डी, म्हणून माझ्या लाईव्हला या, मला वाटलं तर मी नक्की देईन तुम्हाला इन्स्टा आय डी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बेळी, कोकणातले छान छान मराठी नायकाया. मराठी नायकाया, आता ह्या काय मराठी नायकाया? मराठी नायकाय, मराठी येता आमका? सागर पिथाडिया. हाय सागर भाई, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. म्हणजे डबल टॅप होत नाही आहे, फक्त काय बोलू आता, तुम्ही डबल टॅप नाही करत. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, एकदा पहा माझ्या चॅनलला जाऊन. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन पण तुम्हाला येतील. तुकाराम पवार म्हणतात, कहा चले ताई? हम कहीं नहीं चले, हम इधर ही बैठे हैं. प्रथमेश, तुम्ही ते बोलले मी शोधतो आय डी, पण तुम्ही नेमकं नाव काय टाकलं ते तरी सांगा की. मग काही सांगून उपयोग दादा, जर माझं नाव मी सांगितलं तर. आणि मंडळी प्लीज प्लीज मला दादा लाईव्ह मध्ये विचारू नका माझा इन्स्टा आय डी वगैरे असं काही. सिद्धीताई म्हणतायत, काय मंडळी तुम्ही एवढे जण लाईव्ह आहात, अँड जर मराठी अँड कोकणी मुलीला तुमच्या बहिणीला एक एक लाईक करून सपोर्ट करू शकत नाही तर काय बोलणार आता? तेच ना मंडळी, की तुम्ही म्हणजे सिद्धीताई तेच ना ग, की इथं एवढी माणसं आहेत, पण त्यातल्या एका माणसाला पण असं वाटत नाही की आपण एवढे लाईव्ह आहोत तर प्रत्येकाने एक एक लाईक करून या दिदींना लाईक चांगले त्यांचे वाढवावे असं वाटत नाहीये. मराठी माणूस कधी कधी म्हणतात की मराठी माणसाचे पाय खेचतो, तसं आहे. पण असू दे, ज्यांनी ज्यांनी मला इथं 21 मला काय 22 लोक दिसत आहेत, त्या लोकांनी मला सपोर्ट केला आहे, हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तीच तर खरी पुंजी आहे. ज्यांनी मला सपोर्ट केला आहे त्यांनी लाईक डन करून. इट्स ओके. नवीन गांगरे, इधर जवाब दे. कौन सा जवाब दे दू? तुकाराम दादा म्हणतायत गाव.
मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. प्रथमेश दादा म्हणता मी तुमच्या युट्यूबचं नाव टाकून बघितलं पण काही आलं नाही. काय बोलणार तर आता. सिद्धीताई म्हणतात बरोबर, मला तर ते आता पटायला लागलं तुझं प्रीतिया. बरोबर आहे ग, तेच ना, मराठी माणसांची पाय खेचतात. इन्स्टा आय डी नाही देऊ शकत मी इथं कोणालाच लाईव्ह मध्ये. मंडळी इन्स्टा आय डी नको मागू माझी प्लीज मंडळी. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून छान आपल्या गप्पा होतील. आता मला पाहायचं आहे 25 पर्यंत कोण डबल टॅप करतोय ते. लिओ दास, हाय लिओ, कसा आहेस तू? स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. थँक्यू लिओ, लाईक केल्याबद्दल थँक्यू सो मच. सिग्निफाईड लाईव्ह येण्याचं कारण काय? लाईव्ह मला यायला आवडतं. मला स्वतःमध्ये बोलण्याचा कॉन्फिडन्स येतो. आणि प्रत्येक माणसाच्या मनात खूप काही असतं. त्यामुळे प्रत्येक माणूस ओळखीच्या माणसांना नाही सांगू शकत, पण ते अनोळखी माणसाला सांगलं तर म्हणजे एखादा माणूस तुम्हाला जज नाही करणार, पण तेच जर ओळखीच्या माणसाला सांगितलं तर तिथून तुम्ही उठून गेल्यानंतर हा काय रडतोय वेडासारखा, नुसतं ह्याचं हे रडगाणं त्याचं ते रडगाणं असं असतं. त्यामुळे एखाद्या इथं मला म्हणजे तुम्ही सांगू शकता तुमच्या मनात जर काही दुःख असेल तर मी एवढी मोठी नाही की तुम्हाला सजेशन देऊ शकते असं करा तसं नका, पण नक्की ऐकून तरी घेऊ शकते मी. तर हे आहे माझं लाईव्ह येण्याचं कारण. लिओदास विचारतोय थंडी आहे ताई, थंडी कशी आहे तिकडे? अरे खूप थंडी आहे बाळा. म्हणजे आताचं टेम्परेचर म्हणजे असं 13, संध्याकाळपासून 13 असं होणार आणि रात्री म्हणजे सकाळी पहाटे पहाटे असं 7-8 असं. खूप थंडी आहे. स्वेटर घालून टोपरं घालून बसलोय. थँक्यू लिओ माझ्या लाईव्हला आल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. प्रथमेश दादा म्हणतायत नमस्ते आणि हार्ट देत आहेत. थँक्यू प्रथमेश दादा. सिग्निफाईड म्हणतायत अच्छा, मला वाटलं की काही खास विषय असेल म्हणून जॉईन झालो. ओके, खास विषय असा म्हणजे प्रत्येक जण इथं छान गप्पा मारतो, हाच तर विषय आहे. विषय घेऊन रडत बसण्यापेक्षा प्रत्येकाने छान गप्पा माराव्या, छान प्रत्येकाला एकमेकांना सर्वांनी समजून घ्यावं आणि एकमेकांना सपोर्ट करावा, हेच तर लाईव्हचं खासियत आहे. इथं विषय बसायला राजकारणी आहेत विषय घेऊन बसायला, आपण तर राजकारणी नाही आहोत. तुकाराम दादा म्हणतायत आर्मी परभणी के तुम्ही कभी अनार परभणीला? हो येणार परभणीला. लिओ तू जेवलास का? नक्की सांग मला. छान गप्पा मारावेत. हा अमरपाली, येस, छान गप्पा मारावेत, हाच तर लाईव्हचा उद्देश असतो यार. नाहीतर रडगाणी घेऊन बसायला, नाहीतर आपल्या आयुष्यात काही कमी दुःख असतं. पण इथं छान गप्पा माराव्या एकमेकांशी, हेच तर आहे. लिओदास म्हणते बस झालं ना ताई, किती वेळा थँक्यू बोलणार, परत बोलली तर लाईक काढून घेतो बघ. थँक्यू. म्हणजे मला जे बरं वाटतं की जे माझं 1 महिना मी आता गॅप ठेवलेला लाईव्हला गावी गेल्यामुळे, तर असं मला वाटलं की विसरून गेली सगळी माणसं मला. पण नाही, जी आता म्हणजे नवीन तर भेटलीच आहेत, पण जी आधीची आहेत माणसं जोडलेली ती पण येत आहेत, हे पाहून मला खूप बरं वाटतंय. हिमांशू बोलतायत जय महाराष्ट्र. हिमांशू दादा जय महाराष्ट्र. कुठून बोलताय नक्की सांगा तुम्ही. मी महाराष्ट्रातलीच आहे, सिंधुदुर्ग जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधली. गुलाब पवार म्हणतायत हाय गुलाब दादा. सिग्निफाईड असं वाटतं तुम्ही पुण्यात राहिला आहेत, भाषा अगदी स्वच्छ आणि साधी आहे तुमची. नाही दादा, मी पूर्णपणे म्हणजे माझा जन्मच कोकणात झालाय, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आणि माझं शिक्षण, माझं माहेर, माझं सासर सिंधुदुर्गच आहे. पुण्यात अजून मी गेलीच नाहीये. पुण्यात जायचा अजून योगच नाही आला. सर्वजण बोलवतात पण अजून कधी गेलीच नाहीये. बघू कधी जायला मिळतंय. तुम्ही पुण्यातले आहात वाटतं. हिमांशू बोलतात गुजरातवरून. धन्यवाद हिमांशू भाई.
तुम्ही गुजरातवरून मला लाईव्हला बघताय, खूप खूप धन्यवाद. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लिओ दास म्हणते माझं जेवण झालं, तुझं झालं का? हो, आज लवकर जेवलो आम्ही, मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे. सिद्धू काथोले म्हणतात हाय ताई. हाय सिद्धू दादा, कुठून बोलताय सिद्धू दादा? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. अमरपाली म्हणतात माझं नाव रोहित आहे, माझ्या मावशीचा फोन. ओके, हाय रोहित, जेवलाच का तू? माझं नाव रोहित आहे, हे माझ्या मावशीचा फोन आहे. ओके ओके. प्रथमेश दादा म्हणतायत चल बाय बाय. प्रथमेश दादा पुन्हा नक्की या, संध्याकाळी पण लाईव्ह असतं. प्लीज चॅनलला जॉईन करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपलं अजूनही छान छान बोलणं होईल. सिग्निफाईड म्हणते मी जळगावचा आहे. ओके, जळगावचे आहात का तुम्ही दादा? खूप छान, खूप बरं वाटलं. मला वाटलं म्हणजे पुण्याची भाषा अशी असते का? मी अजून पुण्याला कधी राहिली नाही आहे, गेली पण नाही आहे. सिद्धू काटोले म्हणतात देहरादूनवरून. मराठी आहात का तुम्ही की हिंदी आहात? मला नाही समजलं, मग बोलू कशी? आप मराठी हो या हिंदी हो, प्लीज़ मुझे बताना, वैसे ही मैं आपसे बात करूँगी, क्योंकि क्योंकि यहाँ सबको सिद्धू काटोले म्हणतात मी मराठी आहे, आपण बोललो होतो अगोदर. ओके, आपण बोललेलो का अगोदर? एक मिनिट मी पाहते. हां, आपण एकदा बोललेलो, आठवलं. सॉरी हा सिद्धू दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. हे जे मोबाईल म्हणतात टोपी, काय दादा तुम्हाला टोपीचा प्रॉब्लेम? सिद्धीताई म्हणतात 25 लाईक करा. मंडळी 25 लाईक करा. जाऊ दे आता, मी लाईव्ह संपवते मंडळी, आता लाईव्ह संपवते. थोडंसं आराम करायचं आहे. तर थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. संध्याकाळी पण लाईव्ह असणार आहे आपलं 7:30 वाजता, तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि चॅनलला जॉईन करा. अमोल म्हणतो अरे थोडं थांब ना दादा. असं कसं 47 मिनिटं दाखवतायत? मी तर 1 तास होऊन गेला. काय वेगळं दाखवतंय इथं? 1 तासच्या उपर झाला तरी पण इथं 48 मिनिटं दाखवत आहे. सिद्धू कठोले बाय दादा. बाय अमोल, अजय दादा, थँक्यू सो मच. हा बाय सिद्धीताई, बाय बाय बाय. सर्वांना खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. थँक्यू सो मच. रात्री 8 वाजता लाईव्हला जॉईन कर. ओके, तुझं 8 वाजता असणार आहे, मग मी 7:30 वाजता करावं लागणार. ते बघते हा सिद्धीताई. बाय. हो, गौरव पडत. बाय गौरव दादा, थँक्यू सो मच. दीदी गजानन कंगले म्हणतात बाय बाय. दीदी गजानन दादा बाय बाय. बाय बाय, टेक केअर.